रस्त्यात फारीलं आणि मुलं माझ्या खोटा गड्याला घातलंस तुझं इतकी बासगळ होतस मुलं तुझी एक बासगळ लेली नाव देव हक मी झाला काय झाला गेला मी तुझा रामी माझ्या मागात येतोय नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या गणपती विशेष भागात मी विनय गाडीवाकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आता रात्रीचे 12 वाजले आणि आता आमच्याकडे गौरीचं भजन आहे, गौरी गणपतीचं आता चालू होईल. तसंच या व्हिडिओत तुम्हाला पाहायला मिळणार आहे गौरीची कान उघडणी. आता गौरीची कान उघडणी म्हणजे काय तर पूर्वापार चालत आलेली एक दंतकथा आहे की गौरीचे जर कान उघडले नाही तर गौरीला रात्री वाघ पळून नेतो. तर यामागचं कारण वगैरे काही मला माहीत नाही आहे, हे असं सांगण्यात आलं आहे लहानपणापासून, ते तुम्हाला सांगतो आहे. तर त्यासाठी गौरीचे कान उघडले जातात आणि ते पण आता चालू आहेत आत, तर ते तुम्हाला दाखवतो. आणि झालंच तर याच व्हिडिओत तुम्हाला फुगड्या पण बघायला मिळतील. तो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला आहे तो. चला आता सुरुवात करूया पहिल्यांदा गौरीच्या कान उघडण्याची. गौरीचे कान उघडतात. गौरीचे कशाक ते कशाक ते काय वाघने काही नाहीत गौरीचे काय तुम्ही 2-2 कॅमेरे घेऊन आमची गौरी कॅमेऱ्याशिवाय नाही उघडत का? व्यवस्थित करा. माझा आवाज चांगला आहे बघताय तुम्ही. मग आवाज नाही येत ना? तुमचे कान गेलेत काय? मग आवाज वेगळं येता. हा आता बघ बरोबर आहे. ह्या काय आता आधी सांग काय टाकलं असता? माका माहित बघणाऱ्यांका कळा. नाही उघडले नाहीत अजून, नाही उघडले. हो नाही. काय नको नको ह्यांचे उघडायचे बाकी आहेत पण ह्यांचे नाही उघडले अजून. हा आवाज बघ काढल्यान बघ. सूर मिळत नव्हतं. सूर मिळालं. पेटी चालू झाल्यावर सूर मिळालं बरोबर. आता उघडले तुझे.
तुझे तुझे पण उघडले. च्या. काय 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 दम नाही अंगात. एका काय सूर नाही मिळावत अजून. एका काय सूर लागत नाही, तालाव जाड येत नाही. काय सांगणार नाही पोरा. अरे गीत म्हणणारी इली असल्या कारण भीताच कसे होय ना. सकाळी सांगलं मी गीत म्हणा म्हणून. सांबारा पी. अरे आता टेन्शन नाही, मी आता भियतच नाही. जामसण करीन इली तर काय टेन्शनच नाही. ये तरी बघा सगळी मंडळी फुगड्यांसाठी जमली आहे. महिला मंडळी.
आंबा पिकितो ए. रस गळितो कोकणचा राजा झिम्मा गेलितो झिम बोली झिम सापळाचा झिम झिम गेला बोली आल्या सई सई गोविंदा येतो मंगला रे येतो साया आमच्या येण्या झाल्या आमच्या रे सोना आभारी मोत्याला जीवार झाला किणक्या आम्ही बायले की लाड लाड सांगू बापाला मोतीला लवका चिरे बाय चिरे रानवाची आमची कुकडी गरगरती माझी लेख तुझ्या घरी दिली तिची बातमी घेऊ इल्ले काय गे तुझी लेक माकाच माहित नाया खय गेली तिचं माकाच सांगून गेली नायचं एनी मनी पाणी घेतले चाय खाल्ले माझी लेक माझ्या तुझ्या घरी दिसत नाही काय गे तुझी लेक खय गेली तिचं माका सांगून गेली नायचं असा एनी माझी लेक माझ्या घरी विराट सोडली नायक तुझ्या घरी येऊन जिल्हान निली तुका सांगन तू घे कोटी बोला शिकलं काय गे तुझी लेक पळानं गेली तिचं माकाच सांगून गेली नायचं होती एनी मी गे तुझा ऐका इल्ले नायक माझे मी गे सांगते तागे मीठ ऐकन गे काय गे तुझी लेक पटायला खोका सोडून खाता आणखी हटुक गेलंय कायच नायच म्हणून सांगता असली तुझी लेक भूती एनी तुझं जिलप काय करता याच्या माड्यात चोरून शेळी नारळ काढता खाता काय गे तुझी लेक डब्यातले म्हणजे ठेवत नाय आणखी हटकुक गेलंय कायच नायच म्हणून सांगता एनी तुझं जिलप शेळी नारळ काढता आणि विकता आणि दारू माडी खाता रस्त्या उतानी असता काय गे तुझी लेक रस्त्यात खाली आणि म्हणून माझ्या खोट्या गड्यात घातलंस तुझं इतकी बासगळ होतस म्हणून तुझी लेक बासगळ लेली नाव देव हक मी तुझा काय गे झाला गेला मी तुझा आम्ही माझ्या मागात घेतोय
हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम।
बांगड्याची माळ निंबावाणी डोळ बांगड्याची माळ निंबावाणी डोळ उभी आहे नदीच्या काठाला उभी आहे नदीच्या काठाला लकाबा
गजानन